बोलो कुछ. काय बोलते तळ्यात डर रहा है. नो कमेंट्स. लाल बत्तीवाला माणूस आहे तो. आता बसा येते का? चलो चलते हैं आगे. काय म्हणताय ना अजून? एकदा सोडून येईल बरं का.
हो आईच्या गावात बाहेर जात आहे चला आता बाहेर जात वाघाच्या काय कराय काय करत आहे वर याची मर्दा हे पाहिलं काय वाघाचे हालत बघा इकडे जरा कहा जा रहे हो समझेला नहीं ओ हाँ हे व्हिडिओ काढा कोण तर काढा ना काय व्हिडिओ हा कुठल्या तरी मोबाईल मध्ये काढा की व्हिडिओ काढायचा का हा बाटली टाक कशावर चला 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 कशावर वर बघितलं रांधा खाली पडलं तू बोलून काय घाले चला कसा आहे तो वाघ नाही